मय कसं गेलंय ते धोळे काळोक्षी उद्धाडता 1 मिनिट नाक रे चल मगेल धुवे एक फोन कर तू बाद घेऊत नाका धुवे एक फोन कर वैभे नंबर सांगा मय नंबर 99 कसं झालं गो मा कसं लांब बसल्या काय ना गो चिके धोळे काळो वै गो अम्माची के जागृती वही अम्मान ब्रेकफास्ट कर निशिलाय तू आजी नाजाला कसं जाता शिल्की यू मिस कॉल दी म्हणणे हे भगवंता हे तुगे जाल्लेवा तू गेला काही होतो आईले म्हणता 1 मिनिट पळया पुरा मेगेल स्टाईल कशी स्टाईल दिसतास नवा चंद दिसत की लायक यंत्र दकून पळयला कॅरेटशी दिसता मागशी दकून पळयला री बॅडगी मिरसांगशी दिसता कसं गो ह्या वेसू ह्या चेंजेस पुरा कसला जातस की म्हाका मनावच्या ना बदलची आता कशी स्टाईल दिसतास नवा हाव मान नाही तुम काय असं हा बाई वय तुम कुठे कुठे बरमुडा पुरं घेऊन आयला हाव आणि मुंडनी नेसची सोडा लाईक कोण स्टाईल कोण शॉर्ट्स आणि घालू शिक्या तुम्ही वय कसला चेंजेस या कसला म्हणाली ती मेगेल फ्रेंडच ना प्रिया प्रिया वय ती वय वय तीन एक लाईक सोयरीक सांगल्या म्हणता वय बाय वय ती गेल्या नणदेल्या दारा आली दुव काय नंदे दारा विचाराले आली दुव हा. वय भयंकर फटा तांची काही मोठा तुझी ಒಳ್ಳೆ ಬಿಸ್ನೆಸ್ ಗೆ ತಂಕ आणि खोऱ्या उपसुत तसले तांगेला आस्ती पुरासके हा त्या तसल चल्ली आणि पोळो चाक चंदे फिल्म स्टार शेस काही म्हणता आणि कसले तांका ना मजालरी कसले तांका आशी ना काही एकची माय माव एक चंद स्टाईल असू का म्हण तिथले तांगेल तू कसं म्हणला कोऱ्या लोक तिथले दुड्डू बंगल वाचते वय त्यांनी कोऱ्या म्हणून तू सांगला आणि त्या सोयरीक त्यांनी असं म्हणून सांगितले ताची खातीर आम्ही आस्तो वेस बनवून नाच कावले कोणाकी खातीर आम्ही कसला वेस बनवू का पिश्या पण मस्त कोर का तुमका सांगिल मनावताना ती चल्ली हठात त्यांची म्हणाली एक ब्लँक चक्क असल्यावरची कळवा कितले आम्ही बरतावची होते आणि कन्नड आणि म्हणता पडा कसं नाही ಚಿನ್ನದ ಮೊಟ್ಟೆ ಇಡುವ ಕೋಳಿ ಮುಣು तशी हठात सोयविकताची खातीर नोकरची आम्ही ಚಿನ್ನದ ಮೊಟ್ಟೆ ಇಡುವ ಕೋಳಿ वय ಚಿನ್ನದ ಮೊಟ್ಟೆ ಇಡುವ ಕೋಳಿ म्हणून तू म्हणता ते मोठे कोळी असपड कोळी ती दीपका घेऊन फुर्रनी उपून गेली म्हणून झाला री मा गिरास पडा चिन्नयना कोळीना त्या लेक्कांनी मेळट पडा मोठे ते मात्र वय अशी काय नाही कोट्टे घाला मागीर मेळची मोठे मात्र तितलीची तू एक पटी भितर वसा खबर गो कोण मरशी कसं ने काय ना कोण पडशी म्हणून सांगितलं हा ते नाही कोण मसा गोतच म्हणून सांगितलं गोतच मग कोच्या बदल सांग मरशी म्हणून सांगल्यार मारत ती जीवशी हाय दीपक हाय कसान फोन केलेला आहे तुझी म्हणणं कॉल करी म्हणून हांव कॉल करच्या सांगा न्ही हांव जस्ट मिस कॉल दी म्हूण सांगिल्लें
हांव मिस कॉल दिलेले तू मी केलं फोन पिक केलेलं कसं लेख हांव कसंकी आलोचन करता आशिल्ली सो हांव पिक केलें म्हाका वचनाशिल्लें तुगेलें म्हणून हो कसं आलोचन करताशिली मिगेल विषय आलोचन करताशिली बाय म्हाका कसं विंगड काम ना हांवें तुगेले विशय आलोचन करच्याक आज किती वेळ आयली ऑफिसात तुका आज ही चिके वग्गी आयली तुगे फ्रेंडाल एक फंक्शन आशिल्लें सो वग्गी आयली घराक तशी वचून आयली बा वय वय आत्ता आयली ओके कसं करता सर हांव जस्ट न्हू बसल्या हां जायत तशें जाल्यार आनी कळवलो या आतां दवरी फोन दवरू बाय वय दवरी ओके दवरता हां जायताने कळवलो या कोण हो सॉरी नमस्कार माय. नमस्कार नमस्कार कोण तुम्ही कळणी मू पूजा लाई तू नाही गे. वय तुम्ही मिगेल नाव सरस्वती गे. हांव मिगेल चर्केले सोयरीके विचार उल्लोच आईल गे. ओ सोयरी केक ये भितर ये भितर ये भितर ये भितर ये बैसा गे बैसा बैसा उद्या गे नाही गे उद्या मई तुमगेल गांव खंयचो हांव होन्नावरची गे. श्रीनिवास भट्टा बायल हांव राम मंदिर आसनवें थंय हांणी पूजा करतात गे. हो तुम्ही भट्ट नवे वय गे आमी भट्ट घराण्याची. मिगेले चल्लो आदित्य भट्ट तुमगेल चेल्लेक सोयरीक पळया म्हणून येईल गे. हो वय वे तुमगेल चालू खंयचे काम आस मये कसन गे तशी निमगीता भट्ट व्याप्ती गे. हो वय वे मेगेल चेली काम आवडटा हो वय गे काम करची गरज ना गे. काम अवश्य जाल्यार अवश्यत गे. हो आमगेल आदित्याक चंद कोण पळयल्या जाल गे आनी घर सांबाळणू वयला जाल गे. कामा पसंद असला वच गे. हां तशें जाल्यार हांव एक जाता का कॉपी दित मये मेळा मेळ पळोवं का न्हू सुरेख जाताक न्ही पळोवन जाल गे. एकाधिपत्यांतच गे. हो मग कोण पेटलेल गतस गे. ना कोण पेटयल तुमकां शुभमन गे. जाताकांतू कसने दोष ना काय गे. शुभमन सांगला. हो आमगेल रामान हे दाखयलेल गो सोयरीक. हो तुमगेल मेळा मेळी पळोवन जाला वे चल्ले कितले वर्स म्हणाले 30 न्हू हां खंयचे के आमगेल चेली एक उत्तर निमून पळयत माये चेली आदिंग का गे अडना विचारून सांग. आमगेर पूज म्हणत आशिल्ली कामां वतलो चालो जावं का म्हणून खंयचे के एक उत्तर निमून मागीर सांगता मागीर हांव. अयो रामा आत्ता चेली मत्तेक शाण भरला गे. बट्ट व्याप्ती कसं उणस गे. बट्टा मेळची सौकर्य तुमगेल इंजिनियरिंग डॉक्टर तांकां मेळत गे. जन्मा घडयेनी मरणा घडी पळोवच्याक भट्ट दाय गे. सोयरीक मात्र बट्टाल नाक न्हय गे. हांव नाक मणी माये दुवेल एक उत्तर निमगू का न्हू दायत गे. तुमगेल चेले विचारून सांग गे. म्हणल्यावरी
मिगेल दावचे सुन्नेक मिश्रे मल्ले गजबजे सोरू 2 पेरडूके कंकण हाता वंकी कुर्टा पट्टो पुरे कोण दवरला कोणा मेळती की ते कोण बाती नशीबवान चेल्ली आदित्याला हात धरतली वय नशीबवान मई तुमगेल चल्लाल हात धरतल चिल्ली नशीबवान अनेक विचार गे कस्ताळी आम्ही हाडतात गे आणि 5 कापडच नाही आम्ही करतात वय वे मये वय वे कसं झालं रे बोट्टू आमगेल पूज ओपत मग हे आमगे ते खाणा जेवणा उण नागे बौचाके उण नागे तेशतल आम्ही सोयरीक मुखारसी आगे हो मिगेल धू आई दिसता पूज आई दिसता वही वे ऑफिसात कुणा येईल न्हवे फ्रेश जावन येतात तुम थोडी कॉफी करू ಹೊಡ್ನಾಗೆ ಹೊಡ್ನ ಹೊಗೂರೆ ಚುರುಡು ಕಾಫಿ ಗೀಫಿ ನಕ್ಕಗೆ ಪೊಡ್ಬರಸ್ योग पूजा किती वेळ यो कसा कोण यो तू यो कोण कोणत्याची बाई हीच माय मिगेल दूर थंड दिवो पळोवच्याक साक्षात लक्ष्मीचे आसगे चरडा तुगे नाव कसाने पूजा माई पूजा आहा बारी चंद नाव गे हन्नी केलेले पूजा फलची पूजी मेळली पूजा तुगेल कतीर एक सन हुडगीर हाडा गे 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 थँक यू सो मच आंटी अय्यो आंटी नी गे माय म्हण गो माई पूजा ते कान पड गो रुपयाची गो पसंद येईल मू तुका रुपयाचे इतली कॉस्टली म्हाका कसा दिले कोई मे तिक पसंद आईले ती खुशीची असेल पुरा हा मनी बाय सर्त गे हल्ले मिगेले गोवाकनी आदित्याक आपण घेन येत गे वेगळी वेगळी डेट फिक्स करून सोडया जायत नाही जायत 1 मिनिट कुंकुम हाडता पूजा यो गो पाय दरी कसन माये चिल्लेक विचारनो फोन कोण सांग दैतगे हा सुब्मा मला नंबर हा जायत जायत ही कोण गो मोईन माईल बहिणी वे कसा ना मा तुगेले मॅरेज ब्युरो जो ओपन केला ना तुवे इतली कॉस्टली गिफ्ट पुरा कसाला दिवची तिने म्हाका हें पुरा इष्ट जायना हांव काय सांगन तिका गिफ्ट हाडूक तिगेल कुशवास ती घेवन येयल्या आय डोंट लाईक इट ती माई तिगेल चाललो आदित्याल सोयरीक घेवन येईल गो भट्टू के कसं ने पळोव
वय वय पळ तिथली जाय तिथली सोयरीक पळ आणि हांव सांगा ना तुगेल खुशी जायत गो देवा अन्नाला निमून पळयता यो यो फस्ट ते पावभाजी कोण दवरला खाऊ मी बा कितली भांगाराने कोण दवरला सुन्नीत त्या माई ना गट्टी असत बट्टू जले कसं जल्ले सुब्मम्मान पेटेला मला चांग सोयरीक असताले चल्ल्याला गुणांनी पळून चालू कशी मग पळून मुखार सुयेत बट्टू जले पुढे हांगेले गुण कसं म्हणून कर का